ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. सोलापूर साखळी गेली 13 वर्ष झाली. आम्ही काही प्रवास केला. आम्ही सारखी वारी वयता आणि आगाडी वारी पंढरपुरा वयता. आणि आज आमच्या मुळगाव वारली संस्थेच्या वारीक मुळाची वारी आसल्या कारणान कोणाक आमंत्रण असताना उपस्थित 100-150च्या वर झाले. म्हाका दिसले की 25 लोक जातले. सगळी पांडवाची कृपा. रामकृष्ण हरी. मुळगाव वारकरी संस्थेची ही 14वी वारी असा मुळगाव ते साखळीपर्यंत. आणि मुळगाव वारकरी संस्थेची पंढरपुरा 13 वारी झाली आणि ह्याच्या फुडली वयतली ती 14वी वारी. हांव गेली 4 वर्सां पंढरपूर वारीक वयता प्लस हे वारीकूय येता. ह्या वारी करता आसतना एक वेगळोच आनंद आपल्या खातीर कशें हें जाता, सुख मेळटा. घरादाराचो विसर पडून सगळे विठ्ठल चरणी अर्पण करपाची ही एकमेव संदी आसा. रामकृष्ण हरी.